तर इकडे बघा आपले जे सर्व फोल्डिंग डोर सर्व काढलेले आहेत खाली, आणि त्या साईडून कटिंग केली ना ती. म्हणजे हाईट आता कमी झाली, मग खाली लागणार ना. हे कटिंग करायचं राहिलं ना, या लाईनीतून कटिंग होणार बघा. एक एवढा बोट कट होतो. तर आता बघा वरती आलोच आहे, तर फॅन ऑफ करतो, आवाज येईल प्रॉपरली. बेड मी असेच अरेंज करून बघत होतो की कसे दिसतात, कसे लागतात. हे काय ॲक्च्युली मी सर्व तिन्ही बेड जॉईंट पण करू शकतो, 3x6. तर हे 9x6 होतील जर जॉईंट केलं तर एक मोठा बेड होईल. इथे 3 बेड व्यवस्थित राहिलेले आहेत बघा. ह्याला असा थोडासा टच करायचं मी ठेवलेलं आहे. मध्ये एक माणूस जाईल बघा, मध्ये मी जाईल असा गॅप आहे. इथे पण मी जायला असा गॅप आहे, आणि तिथे पण जर आपण अजून सरकवू शकतो बघा. तरी मी पूर्ण सरकवलेला नाही आहे. 3 बेड इथे राहिलेले आहेत व्यवस्थित. हा आपला पाठचा रूम आहे, आणि एक बेड इकडे सुद्धा राहिलेलं आहे बघा. बाकी आपले 2 बेड आहेत. उषा सर्व हे आपल्याला अजून खोलायचं आहे. तर अशी सर्व अरेंजमेंट आहे. हे तर फक्त सर्व ट्रायल अँड एरर चालू आहे आमचं, ट्राय करून बघायचं आहे. आणि वाटलं तर अजून एक बेड एकदमच जास्त म्हणजे त्यांना कमी पैशात राहायचं असेल तर एक बेड अजूनही असं लावू शकतो. आणि तुम्हाला अजून एक दाखवतो. इथे बघा आपल्याला असे माकडं पण दिसतील. दिसते का वरती पत्र्यावरती? होय, ते काय दिसला काय? तर तुम्हाला आता दाखवलं ना, वरती आपलं काम चालू आहे, आणि आम्ही चाललो आता. कुठे चाललो मम्मी? तुम्ही ते पडदे वगैरे आणायला जाताय ना, मार्केटला चाललो. मार्केटला जाताय. आठवड्याचा बाजार पण आज आहे. बघूयात इकडे काय काय आहे सर्वांना. आणि आठवड्याचा बाजार दाखव. आणि सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. आज नाही, उद्या आहे, पण तुम्हाला उद्याच व्हिडिओ जाणार हा. तर सर्वांना हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी लसूण सोलते आहे. हां, आणि जे तुम्ही डाऊट विचारताय की आपल्यावरती जर माणसं राहायला येणार आहे त्यांना कुत्रे मांजरे अलाउड आहेत का, तर अलाउड आहेत, कारण ओनर पेट लवर आहे. ठीक आहे, मग टेन्शन नाही. तुम्ही तुमच्या 2 काय 5 काय 4 डॉगला पण आणलात ना तर तुम्ही आणू शकता. फक्त क्लीनलीनेस मेंटेन ठेवायची बस. बरोबर. त्यासोबत हे बघा, हे आपले आपले बुब्बूच भुगत बसतील. सारखे आपले बुब्बू. हां, बाहेरच्यांना येऊ देत नाही. हवा बघा किती मस्त सुटलेली आहे बघा. दिसतंय का बघा? आज हवा सकाळपासूनच आहे. फ्रेश फील होतं ना इकडे, मस्त एकदम. मी तर म्हणून तर मी बाहेरच बसते. जे सर्वात जास्त तुम्हाला इकडे येऊन आवडेल ते फ्रेशनेस आवडेल, है ना? चला जाऊया. जायचं? नाही, तू नको येऊ. मी येते. मी माहितीये का, हे मला बोलत होते दुपारी, तू नको येऊ, मी जाऊन येतो, ऊन आहे खूप वगैरे. आणि मी काय केलं, आतमध्ये गेली, कपडे सरळ चेंज केला आणि आली. घेऊनच जावं लागणार ना. तर जाऊया. चला. हा बघा आमच्या रत्नागिरीचा ताजमहल बघितला का? कोण आला? हो, फोन आला. तर आता बघा आपण आलेलो आहे मारुती मंदिर सर्कलला. मार्केटला आलं. मार्केटला गर्दी बघा किती आहे. इतक्याच काजल तू वॉक केली होतीस ना? हो, नऊवारी नेसून. हो. आपण आम्ही- याच टाइमला असे आलेलो. आता आम्ही आलो आहे सर्व विकत घ्यायला, सामान घ्यायला. तर आम्ही मार्केटला आलेलो आहे. पाण्याची बॉटल बिटल घेऊन आलोय. चला जाऊया मार्केटला. चला. चला. किती घ्यायचे? 80ला 1 किलो, 100ला 1.5 किलो. 1.5 किलो.
घाबरली बघितली काय? कॅमेराला हे माझ्याकडे ना किती रुपये आले तुझ्याकडे? 400. तुला परत आली. अर्धा किलो करा. गाजर 20 ला 1 किलोला 30 रुपये. पाव घेते. गाजर आले 20 ला 1 किलोला 30. भेंडे परजवे 20 रुपये अर्धा किलो. भेंडे परजवे 20 रुपये अर्धा किलो. हे तुला माहिती आहे ते ब्रॉकली मिळते इकडे ती बघ पाठी. बघितली मला वाटलं तेच फोटो काढले. तर आता इथे बघा सर्वांना एक गुड न्यूज द्यायची आहे. ही गुड न्यूज मला मम्मीला, काजलच्या मम्मीला पण सर्वांना द्यायची आहे की काजल इकडे हरवलेली आहे मार्केटमध्ये. आता काजल कोणत्या धुंदीत शॉपिंग करते ना मला माहीत नाही. आता वाजले बघा किती, 4:15 वाजले. आम्ही आलो आहे 3:30ला इकडे. सर्व भाजी बिजी घेत होतो. आता मी तिला पूर्ण शोधलं. आता कुठे येऊन बसलो आहे माहिती आहे काय? जिकडे आपण गाडी लावली आहे ना, जिकडे आपण गाडी आतमध्ये पार्क केली आहे तिकडे. नशिबाने तिकडे तरी येऊ दे, आणि आता परत 1-2 वेळा राऊंड मारेल आणि बघेल की मॅडम कुठे आणि काय शॉपिंग करते ती. आणि अजून एक तुम्हाला तर माहितीच आहे ना की मॅडमच्या इकडे मोबाईल नाही, मोबाईल हरवून बसली आहे. आता स्वतः हरवलेली आहे. आणि तुम्हाला सांगू 15 मिनटं झाले ती माझ्याबरोबर नाही आहे. नेक्स्ट टाईम ना तिला बाजारातच आणणार नाही. असेल इकडे तिकडे, परत मला वाटतं 1-2 राऊंड मारले पाहिजे. बघा मॅडम. अरे कुठे होता तुम्ही? 4x5 4x7. हां, हे बघा हे पडते. किती मिनटं झाली आपण वेगळे झालेलो? 15-20 मिनिटं झाली आहे. मग मी तुम्हाला शोधत होती, तुम्ही पण मला शोधतच असाल नक्की. मी गाडीवर बसलो होतो. आणि मी इथे एकटी शॉपिंग करते. तुला माहित नाही का तू कशी हरवतेस ते? कोणता कलर काढ म्हणशा? हे घेतले काय? मी हे पडदे घेतले वरच्या घरासाठी. आणि हे डब्बा घेतला. हे 20 ने म्हणजे 30 आहे. हे फक्त सगळं. हे घ्यायचे. तर आता बघा मार्केटवरून आलो. आता विचार हिला कुठे हरवलेली विचार. कुठे हरवली? मार्केटमध्ये हरवलेली मी. हरवली का? हो. 15 मिनटं हरवलेली. 15 मिनिटं? हां, आणि मोबाईल पण नाही ना माझ्याकडे. फोन कसा करू यांना मी? हा? पडदे बघत होती मी. मला वाटलं हे आहेत बाजूला. मग मुलं घरी, नव्हते पण. मुलं तुला मार्केटमध्ये नाही विचारत, घरीच विचारतो. चल हे घे आरसे घे. हे 2 हे. हा मग 3 आहे ते 3. तर इथे बघा आम्ही सर्व शॉपिंग केलेली आहे. आणि ही शॉपिंग आम्ही कुठून केली दाखवतो, सांगतो. ही शॉपिंग आम्ही रत्नागिरीच्या आठवडा बाजार. आता विक्रोलीला बघा मंडे मार्केट आठवडा बाजार असतो. म्हणजे जिकडे काजल नऊवारी साडी नेसून गेली होती ना, तो बाजार. त्या बाजारात गेली होती. तर तो सॅटर्डेचा इकडे भरतो. म्हणून सॅटर्डेचा आठवडा बाजार रत्नागिरीचा खूप फेमस आहे आणि खूप मस्त आहे आणि खूप मोठा आहे. एवढा मोठा आहे की माणसं हरवतात तिकडे. आणि जेवढ्या रत्नागिरी शहरामध्ये जेवढे वस्तू असतात ना तेवढ्या त्या बाजारात असतात. सर्व असतं. म्हणजे सगळीकडे सगळं काही एकीकडेच मिळतं आपल्याला. तर इथे बघा सर्वीकडे एकेकीच मिळतं म्हणून सर्वीकडचं आम्ही सर्व विकत घेतलेलं आहे. प्लास्टिक मटेरियल पासून ते बघा आता सर्व आपले माणसं येणार बोललात की आपल्या मम्मी सर्व आपले फॅमिली मेंबर्स येणार. तर मध्ये एक मग पाहिजे ना. एक काय आम्ही तुम्हाला 2-2 मग देऊ. 2 मग. तुम्ही काय एक मगच्या पाठी काय पडला? 2 देऊ. एक मग मध्ये थंड पाणी, एक मग मध्ये गरम आहे. आणि साबणं पण तुम्हाला द्यायची आहेत ना. साबण आणि टॉवेल पण आम्ही ट्राय करू तुम्हाला सर्व द्यायचं एकदम प्रोफेशनली. तर साबणासाठी आणलेले आहेत. आणि त्यासोबत तुमचे किमती ते नाही ते हे दाखवू हातात दोन्ही. हां, त्यासोबत तुम्ही कुठे हरवू नये आणि तुमचं सामान कुठे हरवू नये म्हणजे टाळा आलेला आहे. तसं त्यांना वरती ऑटोमॅटिक सिस्टम हे मला लॉक करून ठेवणारा पप्पू. हां, हे टाळे आणलेले आहे. ते सर्व आम्हाला मिळतं बघा मार्केटमध्ये. तर हे टाळे आपल्या पाठच्या रूमसाठी लागतील, कारण वरतीसाठी तर आपलं ते असं आहे ना. त्यासोबत तिकडे बघा नॉन ब्रेकेबल आणलेले आहे. हे प्लास्टिक, हा प्लास्टिक नाही आहे,
प्लास्टिक नाही म्हणू शकत. प्लास्टिक वेगळं मटेरियल नाही आहे, हा पण वेगळा ह्याच्यात गरम राहू शकतं. हे बघा, तुटणार नाही. म्हणजे कचाकड्याचा आहे. आता समजा आपल्याला नाश्ता काय द्यायचा असेल चांगला, तर आपण असं देऊ शकतो. उपमा, शिरा, कांदा पोहे, हा, तर किती पीस आणलेत बघा, मेंदू वडा. एवढे सर्व. आता इकडे बघा, मी तुम्हाला एक सांगतो, इकडे बघा काय झालं माहिती का, 7 + 5 किती, 12 बरोबर 12. आपल्याला त्याला 7 द्यायचे होते हा आणि त्यांनी काय केलं, 7 वेगळे ठेवले, 5 वेगळे ठेवले, पण त्यांनी चुकून आपल्याला 5चा गट्टा दिला. अच्छा. आणि 7 दिलेच नाही. 7 वाला त्याला वाटलं की त्यांनी तसं, म्हणजे त्यांनी बरोबर, मी त्याच्याकडे लक्ष होता माझा, पण असं कन्फ्युजन बघा त्यांनी जाणून बुजून केलं नाही विकणाऱ्यांनी. पण आपला पण प्रेझन्स ऑफ माइंड असला पाहिजे तिकडे. आपण पण घेता नाही ना, बरोबर मोजून घ्यायला हा, पाहिजे. मोजूनच आता ठीक आहे, ते नंतर घेऊ. सॅटर्डेला मार्केटला मला जायला कसं लागेल. अशी पिशवी होती ना, अशी ते आत होते हे प्लास्टिकचे, त्यांनी असं मोजला हा करून हे केला. पण ते असे डायरेक्ट होते ना, त्याला काय वाटलं हे 7चा गट्टा आहे का तो, तर ठीक आहे. त्यांना पुढे जाऊन त्याला मग बोलला पाहिजे की तू 5च दिले होतेस मला आणि 7 तुझ्याकडे ठेवले होतेस, ते 12चा गट्टा असतो ना, म्हणजे त्यांनी आपल्याला अजून 2 द्यायला पाहिजे. अजून 2 दिला पाहिजे. ठीक आहे, ते झालं. एवढं सर्व प्लास्टिकचे आयटम आम्ही घेतलेले आहेत. त्यासोबतच काजलनी स्वतःसाठी काहीतरी घेतलेलं एकच दाखवते. फ्रीज मध्ये पाहिजे. फ्रीज ऑर्गनायझेशन मध्ये लागणार आहे हे. आम्ही तुम्हाला आमचं फ्रीज ऑर्गनाइज आहे तोही दाखवू. झाकणवाले आणायचे, खुले ना आणायचे. झाकणवाले कसं असतं माहिती आहे, वरती झाकण असतो ना, तर ती गोष्ट त्याच्यामध्ये ठेवली तर झाकण लावून ठेवला तर ती ताजी राहते वस्तू. आणि त्याच्यावरती पण आपण काहीतरी ठेवू शकतो मग असं. हा नाही, ते ठेवू शकतो ना. आणि आता खुल्या अशा प्लेट मध्ये काय ठेवलात ना, तर ती वस्तू सुकते. हा, मग तू हे फ्रीज मध्ये नको वापरू, हे परत देऊ का त्याला मग? नाही, हे परत दे. आणि तू ना झाकणवाले आण. झाकणवाले होते ते आता लसूण एकदम हे बघ. होते. नाही, लसूण बघ, लसूणच ठेवलीस ना तर ती सुकते. आणि तीच लसूण जर ढाकून ठेवली ना तर लसूण चांगली फुलून राहते. बरोबर. हा, म्हणून झाकणवाले डबे फ्रीज मध्ये वापरायचे. आता लसूण तू हे फ्रीज साठी घेतलंयस? म्हणजे नाही, दुसरं युज पण करू शकते त्या फ्रीज साठी. नाही काय यूज करणार दुसरं? आधी बघेन ना मला. ठीक आहे, राहू दे की. ते झालं. मग आता इकडे भाजी बघा किती स्वस्त आहे. हे पण आणलं, मम्मीला हवं होतं सिलिकॉन ब्रश. हा, आणि त्यासोबत वरच्यासाठी पडदे आणलेले आहेत आम्ही, आणि सेम रंगाचे 4 आणले, कारण ते समोरची जी आपली मोठी विंडो आहे मोठी विंडो साठी. त्याला 4 लागतील. आणि हे कप दाखव एक. असे बघा, आता तुम्ही सर्व येणार, चांगली चांगली माणसं आपल्याला भेटणार सर्व, तर तुमच्यासाठी सुंदर सुंदर कप आणले आहेत आम्ही. बरं झालं, तुमच्याबरोबर मला पण थोडी चहा मिळणार. नाही, तुम्हाला दोघांना चाय नाही देणार. आणि हे कसं आणलं माहितीये का, चिऱ्यांचा जो कलर आहे ना वरचा, सेम मॅचिंग मध्ये आणलाय कप्स. छान वाटतं ना. हे सर्व तुमच्या सर्वांसाठीच आहे. आम्ही नाही, उद्घाटन तुम्ही सर्व करणार आहे. ते पण जे डिमार्ट मधून आणलेले कप्स होते ना, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, ते पण अजूनपर्यंत तसेच आहेत, तुमच्यासाठीच आहेत ते. आता तुम्हाला रेट सांगतो बघा. सॅटर्डे मार्केट आमच्या रत्नागिरीचं किती स्वस्त आहे हे बघा. हे फ्लावर बघा 10 रुपये, टोमॅटो बघा 15 रुपये किलो. 1.25 किलोने दिले मला ते. 15 रुपये 1.25 किलो. म्हणजे कसे पडले? म्हणजे जाऊ दे, म्हणजे 10 रुपये किलो समज. ते ऑरेंज बघ 1.5 किलो 100 रुपयाचे. मस्त आहेत, ऑरेंज मस्त आहेत. हा, आणि ते आता बघा 2 तिकडे आहेत ड्रॅगन फ्रूट, आणि त्यासोबत एक मी खातो बघा. मी नाश्त्याला बघा असं सर्व खातो. तर ते ड्रॅगन फ्रूट किती रुपयाला मिळाले माहिती का? ते 160 रुपीजला 3 मिळाले, 160 रुपये किलो. त्यासोबत बाकीचं काय आयटम आहे सर्व. मेथी बघा किती 30ला 2 जोड्या, 15ला 1 पडल्या. हा, अजून आतमध्ये गेलीस तर 20 रुपयाला पण 2 देणारे आहेत. मग तुम्ही सर्व फिरला पाहिजे व्यवस्थित. आणि जेवढं मी ऑब्झर्व केलं ना, सर्वीकडे तसंच सिस्टम आहे. जेवढा मार्केटच्या तुम्ही आतमध्ये जाता ना, तेवढं ते आतमधले मार्केटवाले ना व्हेजिटेबल स्वस्त देतात. आणि बाहेर जे रोडवर आहेत ना, त्याच सॅटर्डे मार्केटच्याच सुरुवातीला ते जरा कॉस्ट म्हणजे 5 रुपये जास्त वाढवतात. आता पुढे गेल्यावर माहिती पडतं की अरे अजून स्वस्त आहे सर्व गोष्टी. तर तुम्ही कुठेही जाल तर सर्व मार्केट फिरला पाहिजे. फिरायचं नंतर घ्यायचं. आणि बिंदास विचारत फिरायचं. काहीच लाजत नाही. आम्ही तर लाजत नाही बाबा. कितीला आहे तर कांदे एकीकडे सांगितले. एक माणूस कशाला लाजतो माहितीये का? कॅमेरा मारायला लाजतो. हा, काजल हरवली होती पण त्याने कॅमेरा मारून कुठे शोधली नाही. आता बघा कसं होतं माहितीये का, पब्लिक मध्ये ना कॅमेरा मारणं एवढं सोपं नाही आहे. पब्लिक मध्ये व्लॉगिंग करणं ना खूप कठीण आहे. का असतं की कोणाला आवडत नसतं कोणाच्यावर कॅमेरा मारणं, कोण कॉन्शियस होतात, कोणाला विचार होतो की हा काय करतोय. आणि पर्सनली मी सांगतो,
एका फिमेलनी कॅमेरा पकडणं सोपं आहे कम्पेअर टू एका मेलनी कॅमेरा पकडणं. जेव्हा एक मेल कॅमेरा म्हणजे एक मुलगा कॅमेरा किंवा एक माणूस जेव्हा कॅमेरा पकडतो ना, तेव्हा मग तुम्ही सर्वच बघत बसतात त्याला हा करतो काय. अजून की समोरच्या माणसाला माहिती नसतं की हे कशासाठी आपण युज करतोय. त्याला काही चुकीचं वाटेल की हे कसलं शूट करतायत, आमचं कशाला फोटो काढतायत. आता तुम्हाला अंडरस्टँडिंग होऊ शकतं. तुम्ही काजल हरवली कशी ते सांग. काजल हरवली म्हणजे आम्ही असे शॉपिंग करत होतो, गेलो मार्केटमध्ये शॉपिंग करत होतो, तर ही गेली आपली धुंदीत कुठे दुसरीकडे मला पडदे दिसले ना, तर मी पडदे बघत होती. मला वाटतं ती राईटला गेली आणि मी तिकडेच पुढे भाजी घेऊन गेलो. हाय सोबत आणि मी पडदे घेण्यामध्ये पण एवढं माहितीये की काजल हरवली म्हणजे काय ती तिकडेच कुठेतरी असणार. तर मी काय केलं, मी कधी पण ना स्टार्टिंगच्या पॉइंटला जातो. कधी पण तुम्ही पण कोण असा हरवला असेल ना, तर ते स्टार्टिंगचा पॉइंट असतो ना तिकडेच यावं. कधी रेल्वे स्टेशन तिकडे पार्क केलेली. तर कधी रेल्वे स्टेशनला हरवता रेल्वेच्या तिकीट काउंटरवर यायचं, म्हणजे सोपं काम करायचं. तर या इन्सिडेंटवरून मी तुम्हाला सर्वांना कंपल्शन लावतोय की प्रत्येकाला एक स्वतःचा नंबरचा पाठ असतो. ज्यांना स्वतःचा पण नंबर नाही पाठ नाही त्यांनी पाठ करायला आता सुरुवात करा. आणि फॅमिली मेंबर्समधले कमीत कमी 2 फॅमिली मेंबर्सचे तुम्हाला नंबर माहिती पाहिजे. त्याबरोबर तुम्ही जर चांगले स्मार्ट असाल ना, तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा पॅन कार्ड नंबर, जे मला माझे माहिती आहेत. मला माझ्या ताईचा नंबर माहिती आहे, मला मम्मीचा नंबर माहिती आहे, मला काजलचा नंबर माहिती आहे पण तो हरवलेला आहे, मला माझा नंबर माहिती आहे. त्यासोबतच मला माझ्या नेबरचा नंबर माहिती आहे, मला माझा आधार कार्ड नंबर माहिती आहे, मला माझा पॅन कार्ड नंबर माहिती आहे. मला आहे ना काहीच माहिती नाही. मम्मीला पण नाही माहिती. घ्या काजलचा काय विचारता, मम्मीला पण. 20 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तो फोन घेतला होता ना डब्बा, लँडलाईन नंबर, त्याचा नंबर फक्त मला माझ्या बाजूवाल्यांचा नंबर माहितीये. तो पण लहानपणापासून मी तिकडे म्हणजे बदलापूरला लहानपणापासून आहे ना, ते त्यांचा बाजूचा नंबर माहितीये मला. माझ्या बहिणीचा पण माहितीये मला. नंबर चालू आहे नंबर 0257. अच्छा, तेवढा पाठ आहे. माझ्या मम्मीच्या आधीचा पण पाठ होता, पण माझ्या मम्मीचा पण मोबाईल असाच हरवला, थिएटर मध्ये हरवलेला. तो नंबर पाठ होता. सर्वांनी ना एक नंबर तर पाठ करून ठेवायचा. तर मी रिक्वेस्ट करतो असे मस्ती करू नका की मला पहिलेचे पाठ आहेत, मला ते पाठ आहेत. जे नवीन आहेत ते पाठ करा. जे नवीन आहे ते पाठ करा ना. ऍक्च्युली आता काय मध्ये टेक्नॉलॉजी अशी झालंय ना की आपण सगळं काही आपल्या मोबाईल मध्ये असतं, तर आपण जरा हे कमी झालंय आजकाल. नंबर वगैरे पाठांतर करणं वगैरे सगळं काही मोबाईल मध्ये असतं. पटापट मोबाईल मध्ये आपण बघून सगळं करतो. ते युज टू झालोय आता आपण मोबाईलला, म्हणून बाकी काय. बघा लेक्चर तर देतात असे. लेक्चर ना ऍक्च्युली ना, तुम्हाला पण माहितीये मोबाईल शिवाय आता काहीच होऊ नाही शकत. पण तुम्ही स्वतः किती हे की विदाउट मोबाईल पण तुम्ही किती राहू शकता ते पण गरजेचं आहे. बरोबर, मोबाईल हरवला तर तुम्ही मोबाईलमध्ये, मी एवढा स्मार्ट आहे की माझे सर्व कॉन्टॅक्ट ऑलरेडी जीमेल वरती शेअर्ड आहेत. माझे पण. तुमचा मी परवा गेली तेव्हा मी तुला काय म्हणले, पप्पू मी हरवली तर मी काय करू शकत नाही. पण हरवली तरी काही प्रॉब्लेम नाहीये. मम्मीला एवढं सगळं जग ओळखतो की शुभांगी आम्ही तुम्हाला पोहोचवतो घरी, टेन्शन नका घेऊ. तरी तू एक सांग, आता समजा नंबर पण माहिती नसतं, तुम्ही काय नाही, तुम्ही काय करू शकला असतात की मी तुम्हाला शोधलं असतं? म्हणजे आम्ही काय केलं असतं, आम्ही जर हे बघ पोलीस कोण समोर असा वगैरे असं ना, तर मी पोलीस स्टेशन मध्ये गेली असते की मी हरवली आहे असं आहे, आणि मी बोलली असती आमचं चॅनल आहे शुभांगी केर करून वगैरे, सगळे ओळखतात. आणि मग तुम्हाला एक सांगू, तुम्हाला ना ह्या दोघांना आणि समजा माझ्या फॅमिली मेंबर्स मध्ये एक मोठी गोष्ट आहे, जे कुठेही हरवलं ना तुम्ही करू शकता. तुम्ही कोणाचाही मोबाईल घ्यायचा, त्याला म्हणायचा शुभांगी कीरचा कोणताही व्हिडिओ उघड, त्या व्हिडिओवर कमेंट टाकायचा मी XYZ ठिकाणी आहे. तुम्ही कमेंट टाकली की ती कमेंट मला दिसणार. समजला? तर तुम्ही दुनियामध्ये कुठेही हरवलात ना, आणि फक्त तुम्ही युट्यूबवाल्याला, कोणताही मोबाईलमध्ये युट्यूब सर्वांचेच असतं, सर्वांना बोलायचं की शुभांगी कीर चॅनल उघड, कोणताही व्हिडिओ, मी हे पण नाही म्हणत की आजचा व्हिडिओ किंवा कालचा व्हिडिओ, आता 5 वर्षामध्ये जेवढेही व्हिडिओ टाकलेत ना, तुम्ही एक फ्रेश कमेंट टाकायची की मी काजल रत्नागिरीच्या आठवड्या बाजारात आहे, तू मला तिकडे मी आहे. बस ती कमेंट टाकली की 2 सेकंड मध्ये मी तुला ओळखणार. बघा ही सूट तसं सांगितलं ना, तू हरवलीस की हे असं सांग. पण ही सूट फक्त आपल्या युट्यूब मुळे ही सूट आहे बघा आम्हाला. तर किती मोठी गोष्ट आहे बघा. आणि हे सर्व माझ्या जीवाला म्हणजे नंबर पण विसरलात, नंबर पण पाठ नाही, कधी कधी होतं घाई गडबडीत ना, नंबर्स पण आपल्याला विसरायला होतात.
तर हे नाही, आणि या दोघांसाठी आपण कुठेही जातो तर तुम्ही आम्हाला भेटतातच. जसं आज पण आपल्याला बाजारात भेटलेले आपले आपले सबस्क्रायबर भेटले होते आपल्याला. तर जरी आम्ही हरवलं तर तुम्ही आहात ना, आम्हालाही पोहोचवणार घरी बरोबर. हा, तेच ना. ते तुम्हाला आपल्या घरी नाही, ते तुम्हाला त्यांच्या घरी नेतील. चालेल, आम्ही जाऊ. मग स्टे बी करायला देतील, खायला पिला देतील आणि मग दुसऱ्या दिवशी तोडतील. चालेल आम्हाला. तोपर्यंत पप्पू इथे बोंब मारू दे. नाही, पण मी त्यांना सांगून ठेवलंय असं कधी होऊ दे नाही, म्हणून मी यांच्या सोबतच राहतो. एक कमेंट टाकायची फक्त सरळ, हा. ठीक आहे. आणि खूप महत्वाचं, तुम्हाला बघायला नको का तुम्ही कसे दिसताय? एक अजून दुसरे दाखव. अजून दुसरे 2 आहेत. हा बघा, हा मोठा घेतलेला आहे. 1, 2 आणि 3. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, हे जे विकणारे होते ना, तर ते तुम्हाला एक मी सांगतो, हाचा जो आरसा आहे ना, शोरूममध्ये घ्यायला गेलात ना तर खूप महाग आहे. आम्ही मार्केटमधून घेतला म्हणून आम्हाला स्वस्त पडला, पण ज्या समोरच्यांनी जो मला रेट सांगितलात ना, मी त्याच्यात बार्गेन केला नाही. कारण एक आजीसारखी बाई तिकडे बसली होती. बापरे. हा? तर मी बोललो कितीला आहे, ते बोलले असं असं. मी बोललो द्या. ही एक सवय मात्र तुझी अगदी बरोबर आहे. मला आवडतं की बाबा, मला ना त्यांच्यामध्ये मी काजल मला बोलते तू कमी नाही केलं त्यांना. तर मी बोललो ते मला काय वाटलं, आम्ही जेव्हा मार्केटमध्ये गेलो ना, एंट्रीलाच ते होते, तर मला वाटलं जरा महाग वगैरे असेल. मग म्हणून नाही बघितलं ना मी मार्केट. भाजी वगैरे घेताना ना पप्पू तेच करतो. वयस्कर माणूस असा दिसला ना की त्याच्याकडे तो भाव नाही करत. भाव नाही करत. हा. देऊन टाकायचे जे त्या आहे भावात ते घेतो, हार्डली काय 200 रुपये कमवत असतील बसून मम्मी. तर ठीक आहे, अशी सर्व शॉपिंग सर्व दाखवलेलं आपण. आणि आम्ही कांदे पण घेतले. तू संत्रा कसे आणले ते नाही सांगितले. 100 रुपयाचे 1.5 किलो बोललो ना. 100 रुपयाचे 1.5 किलो. 10 रुपये कोबी, 10 रुपये फ्लावर, गवारी कशी होती? 15 रुपये पाव. कांदे बटाटे आणले. कांदे 30 रुपये आणि बटाटे कांद्याची क्वालिटी एकदम सुंदर आहे आणि दिसायलाही एकदम मस्त आहे कलर मध्ये बघा. जरा त्याचं वरचे साल. तर एकदम मस्त आहे. जुने कांदे आहेत. 30 रुपये किलो. हा. आणि बटाटे पण नाही, हे 25 रुपये किलो एकीकडे आणि एकीकडे 30 रुपये किलो बघा. सेम कांदे त्याच मार्केटमध्ये. म्हणून आम्ही एकदा 30 रुपये होता ना, तर मी बोललो आता घ्यायला झालं म्हणजे आता परत द्यायला चांगलं नाही. मी बोललो घे 1 किलो. बोललो काजल बोलते अजून 2-3 किलो घे. मी बोललो थांब पुढे जाऊया. पुढे गेल्या तर माहिती पडलं की हे कांदे 25ला 104 किलो विकत होते, तर 50चे 2 किलो घेतले. बरं झालं. तर असंही रेट म्हणजे 5-10 रुपये इकडे तिकडे फिरल्यावर कमी होतात. म्हणून आधी मार्केट फिरा, विचारा भाव कितीला काय आहे. आणि बटाटे 30 रुपये किलो होते बरोबर. हो. चला आपली रेसिपीची तयारी झाली आहे. रेसिपीची पण तयारी झाली आणि आम्हाला अजून सामान आणायचं आहे. पाहुणे येणार आहे. म्हणून आम्ही चाललोय आता दोघं डी-मार्टला. पाहुणे आणि येणार आहेत ते घर बघायला. मसाले दाखव. हे असंच हे टेस्टिंगसाठी मी मसाला आणलाय की तिकडे हे नॉर्मल रेड कलर काश्मीरी रेड चिली पावडर आहे ना, ती आणली आहे. बघूया की किती फरक पडतो ह्याच्यानी रेसिपीजमध्ये आणि कशामुळे. कलर साठी पाहिजे असती ना. आणि आळं आणलेलं इकडे 20 रुपये पाव, जरा महाग आहे. कोथिंबीर 20ची जोडी आहे. 20ची जोडी. तर एवढं सर्व शॉपिंग झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं सांगा. आणि तुम्ही पण शनिवारच्या मार्केटमध्ये जाऊन या. हां, कधी रत्नागिरीमध्ये तुम्ही आमच्याकडे फिरायला आलात ना, तर सॅटर्डे मार्केट रत्नागिरीचं बघा. म्हणजे खूप मस्त वाटेल. एवढा मोठा आहे आणि सर्व काय. हा जत्रा बघते ना तसंच आहे. फक्त तिकडे काय खेळण्यासारखं नाही, सर्व घेण्यासारखं आहे. हां, भाजी आहे, एकीकडे कपडे आहेत, एकीकडे फ्रुट्स आहेत, एकीकडे प्लास्टिक सेक्शन आहे. पॅकेट चांगलं भरून न्यायचं बस, बाकी काय प्रश्न नाही. तुम्ही ना लिटरली सांगतो प्लास्टिक बिस्टिक हे सर्व आयटम्स ना तुम्ही एकदम घ्याल. आता एक डिफरन्स सांगतो, तो कप दे कप. मी डायरेक्ट तुम्हाला एक सांगतो की डीमार्टमध्ये आणि ह्याच्यामध्ये मी आता ॲक्च्युअल प्राईस नाही सांगत, मग त्यांना नको ना हे व्हायला. डीमार्टमध्ये फॉर एन एक्झाम्पल देतो. जर एक गोष्ट 100ची आहे डीमार्टला, तर आपल्या सॅटर्डे मार्केटमध्ये 70 रुपयाला आहे. तर एवढा वास्ट डिफरन्स आहे आपल्या ह्या अशा गोष्टीमध्ये. तर तुम्ही तसं तिकडे घेऊ शकता. ठीक आहे, तर चला आपण जाऊया, उशीर झालाय खूप. चला.